तू जो नजरों के सामने कल होगा नहीं, तुझको देखे बिन मैं मर ना जाऊं कहीं, तुझको भूल जाऊं कैसे माने। नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण तुम्ही जो स्क्रीनवर आयव्ही प्लेयर टेम्पलेट बघत आहात, तर ती टेम्पलेट आपण आज आपल्या आयव्ही प्लेयर ॲपमध्ये एडिट करणार आहोत। तर ही टेम्पलेट बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला आयव्ही प्लेयर ॲप आणि तिची टेम्पलेटची गरज पडणार आहे। आयव्ही प्लेयर ॲप आणि टेम्पलेटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथून जाऊन तुम्ही ॲप आणि टेम्पलेट डाउनलोड करा। आणि तुम्हाला जर डाउनलोड करताना कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉइन करू शकता। तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आयव्ही प्लेयर प्रो ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे। प्रो ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही हे प्रो ॲप आयव्ही प्लेयरचं डाउनलोड करून घ्यायचं आहे। हे ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला माझ्या ज्या लिंकची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्या लिंकमध्ये मटेरियल आणि टेम्पलेटची लिंक मिळून जाईल। तर त्या मटेरियल आणि टेम्पलेटच्या लिंकमधून तुम्हाला आपले आयव्ही प्लेयरचे टेम्पलेट डाउनलोड करून घ्यायचे आहे। तर ते टेम्पलेट डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते टेम्पलेट ज्या फोल्डरमध्ये तुमचे डाउनलोड झाले तर तिथे जाऊन तुम्हाला फक्त या टेम्पलेटवर टच करायचं आहे। टच केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे टेम्पलेट आपल्या आयव्ही प्लेयर ॲपमध्ये ओपन विथ करायचं आहे। हे टेम्पलेट आपल्या ॲपमध्ये ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही असा इंटरफेस बघायला मिळेल। तर इथे तुम्हाला मित्रांनो हे टेम्पलेट एडिट करण्यासाठी पेन्सिलवाला आयकॉनवर टच करायचं आहे। पेन्सिलवाला आयकॉनवर टच केल्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंड या फोल्डरमध्ये जायचं आहे। या फोल्डरमध्ये गेल्यावर ते विजिबलवर तुम्हाला टिक करून द्यायचे आहे। विजिबलवर टिक केल्याच्यानंतर तुम्हाला जनरलच्या खालचा इमेज हा फोल्डर ओपन करायचा आहे। हा फोल्डर ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला बॉक्सवर क्लिक करून पिक इमेज करून तुम्हाला इथे आपली बॅकग्राऊंड इमेज सिलेक्ट करायची आहे। बॅकग्राऊंड इमेज म्हणजे जी आपली टेम्पलेटची मेन इमेज, तर इथे मी आपल्या टेम्पलेटची एक मेन इमेज सिलेक्ट करत आहे। तर हे बघा मित्रांनो, आपल्या टेम्पलेटची मेन इमेज सिलेक्ट झालेली आहे आणि ह्या मेन इमेजमध्ये मी एक बीट कलरचा इफेक्ट दिलेला आहे। म्हणजे जे आपलं सॉन्ग बीट होईल तेव्हा हे आपली टेम्पलेट कलर म्हणजे आपली जी बॅकग्राऊंड इमेज आहे ती कलर शो होईल त्याचा। तर त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे मी शॅडो PNGचाही फोल्डर दिला आहे, तर तुम्ही आपल्या हिशोबाने शॅडो PNG ॲड करू शकता। मी ही इथे एक ऑलरेडी शॅडो PNG दिलेली आहे। तर त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर तुम्हाला कस्टम बॉर्डर म्हणजे तुमची स्वतःची बॉर्डर लावायची असेल तर या बॉर्डर फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही लावू शकता। तर त्यानंतर मित्रांनो आपण आपल्या टेम्पलेटमध्ये टेक्स्ट PNG ॲड करणार आहोत। टेक्स्ट PNG ॲड करण्यासाठी तुम्हाला इथे टेक्स्ट म्हणून एक फोल्डर दिसेल, तर या फोल्डरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे जनरलवाल्यामध्ये जाऊन तुम्हाला विजिबल करायचं आहे। विजिबल केल्यानंतर तुम्हाला ब्लरवाल्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि इथे ब्लर इनेबल असेल ते डिसेबल करायचं आहे। हे ब्लर डिसेबल केल्याच्यानंतर हे बघा मित्रांनो आपली टेक्स्ट PNG ॲड झालेली आहे। तर हे बघा मित्रांनो आपली टेक्स्ट PNG काय अशा प्रकारे दिसत आहे। तर त्यानंतर मित्रांनो आपण आपल्या टेम्पलेटमध्ये बार ॲड करणार आहोत। बार ॲड करण्यासाठी तुम्हाला बारवाल्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि जनरलमध्ये जाऊन फक्त तुम्हाला ते विजिबलवर टिक करायचं आहे। विजिबलवर टिक केल्याच्यानंतर आपले बार्स शो होतील, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसत असतील। हे बघा मित्रांनो आपले बार्स ॲड झालेले आहेत। बार्सलाही मी बीट इफेक्ट दिलेला आहे। तर त्यानंतर मित्रांनो आपण आपले पार्टिकल इथे सिंपल विजिबल करून द्यायचे आहेत। तर हे विजिबल केल्यानंतर हे बघा पार्टिकल मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो आपले पार्टिकल काय अशा प्रकारे दिसत आहे। तर यानंतर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ डाउनलोड करण्यासाठी डाउनलोडवाल्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला विड्थ द्यायची 720 ठेवायची आहे आणि याची हाईट तुम्हाला 900 करून हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल। जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता। थँक्स फॉर वॉचिंग।